मेक इंडस्ट्री। वो अपने आप में एक इंडस्ट्री है। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्याच मराठी एडिटिंग चॅनल RG क्रिएशन्सला। तर बघू शकता मित्रांनो, खूप दिवसानंतर आपल्या चॅनलवर जे आहे ते नवीन व्हिडिओ आलेला आहे। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण 3D कॅमेरा हॅपी बर्थडे स्टेटस एडिटिंगवर केलेला आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवणं एकदम इझी आहे। तर याच्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन आणि काही व्हिडिओ एडिटिंग मटेरियलची गरज पडणार आहे। तर मित्रांनो, जेवढं काही मटेरियल आणि अलाइट मोशन ॲप्लिकेशन आहे याची लिंक मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम आणि वेबसाईटवरती दिलेली आहे। तिथून तुम्ही 1 क्लिकमध्ये हे सर्व गोष्टी डाउनलोड करून घेऊ शकता, ठीक आहे। आता मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी सिंपली सर्वात अगोदर इथं अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करायचं आहे। मित्रांनो, अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घेतल्यानंतर आता सिंपली इथं जे काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रीसेट दिलेले आहेत डिस्क्रिप्शनमध्ये ते प्रीसेट तुम्हाला इम्पोर्ट करायचे आहेत। आणि प्रीसेट इम्पोर्ट झाल्यानंतर सिंपली जी काही आपली फुल 3D प्रीसेट असणार आहे ही प्रीसेट तुम्हाला ओपन करायची आहे। मित्रांनो, ही प्रीसेट ओपन केल्यानंतर काही अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर असणार आहे। तर सिंपली तुम्हाला काय करायचं आहे, इथं वरती स्क्रॉल करायचं आहे आणि इथं बघू शकता बॅकग्राऊंड JPG म्हणून लेअर दिसणार आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, ठीक आहे। आता मित्रांनो, सिंपली तुम्हाला कलर अँड फील्डच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे, स्टारवाल्या आयकॉनवर टॅप करायचं आहे आणि ते जे काही मटेरियल आहे पहिले जे बॅकग्राऊंड फोटो आहे तो अशा प्रकारे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे। त्यानंतर बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर आता पुन्हा टेबलच्या PNGवर क्लिक करायचं आहे, पुन्हा इथं तुम्हाला स्टारवाल्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि पुन्हा अशा प्रकारचा हा PNG टेबलवाला ॲड करून द्यायचा, ठीक आहे। हा PNG ॲड देखील इथं झालेला आहे। आता ॲड झाल्यानंतर सिंपली बॅक या, बॅक आल्यानंतर पुन्हा चेअर PNGवर तुम्हाला टॅप करायचं आहे। इथं टॅप केल्यानंतर सिंपली तुम्हाला जे काही चेअर PNG नावाची लेअर आहे अशा प्रकारे ही चेअर सिलेक्ट करून इथं तुम्हाला रिप्लेस करायची, ठीक आहे। ही गोष्ट देखील इथं रिप्लेस झालेली आहे। मित्रांनो, आता सिंपली वरती स्क्रॉल करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला सिंपली इथं फोटो रूम नावाची एक लेअर दिसणार आहे। तर कलर अँड फील्डमध्ये या स्टारवाल्या आयकॉनवर क्लिक करा आणि अशा प्रकारची एक लेअर असणार आहे ही तुम्हाला सिलेक्ट करायची आहे फोटोवाले, ठीक आहे। ही लेअर इथं सिलेक्ट झाल्यानंतर मित्रांनो आता सिंपली तुम्हाला इथं जे काही फायर व्हिडिओ म्हणून एक नाव दिसणार आहे लेअरचं त्याच्यावर क्लिक करायचं आणि इथं स्टारवाल्या आयकॉनवर टॅप करायचं आणि इथं देखील जो फायर व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे तर तो फायर व्हिडिओ तुम्हाला इथं इम्पोर्ट करायचा, ठीक आहे। शकता काही अशा प्रकारचा हा फायर व्हिडिओ असणार आहे। सिंपली याला सिलेक्ट करायचं इथं प्लसवर टॅप करून याला इथं रिप्लेस करून घ्यायचा, ठीक आहे मित्रांनो। रिप्लेस झाल्यानंतर सिंपली बॅक या, बॅक आल्यानंतर आता सिंपली तुम्हाला काय करायचं मित्रांनो, बघू शकता वरती स्क्रॉल करायचं, वरती स्क्रॉल केल्यानंतर ओव्हरलेवर क्लिक करायचं आणि पुन्हा इथे कलर अँड फील्डमध्ये येऊन ओव्हरले नावाची लेअर जी आहे ती सिलेक्ट करायची। तर अशा प्रकारे एक ओव्हरले असणार आहे, हा सिलेक्ट करा आणि याला देखील इथे रिप्लेस करून घ्या, ठीक आहे। आता हे इथे रिप्लेस तर तुम्हाला इथं 5 सेकंद राहायचं आहे। 5 सेकंद नंतर बर्थडे टेक्स्ट PNG याच्यावर क्लिक करायचं आहे आणि स्टारवाल्या आयकॉनवर टॅप करून सिंपली जो काही शुभेच्छुक PNG मी तुम्हाला दिलेला आहे हा PNG तुम्हाला इथं ॲड करायचा आहे। सिंपली इथं ॲड करून घेऊन रिप्लेस करून टाकायचं, ठीक आहे। रिप्लेस झाल्यानंतर मित्रांनो आता पुन्हा राईटला स्क्रॉल करा, टेक्स्ट ओव्हरलेवर क्लिक करा, कलर अँड फील्डमध्ये या, स्टारवाल्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला काय करायचं मित्रांनो, जे टेक्स्ट ओव्हरले आहे तो अशा प्रकारे असणार आहे, टेक्स्ट ओव्हरले हा सिलेक्ट करायचा, ठीक आहे। हा ओव्हरले सिलेक्ट झाल्यानंतर सिंपली बॅक या, बॅक आल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला काय करायचं सिंपली एकदम स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर मित्रांनो बघू शकता जे काही अगोदर आपण ओव्हरले रिप्लेस केला होता ओव्हरले पार्टिकल्स नावाचा ह्याच्यावर टॅप करायचं आणि स्टारवाल्या आयकॉनवर टॅप करायचं आणि ते तुम्हाला एक वेगळा ओव्हरले इफेक्ट ॲड करायचा, ठीक आहे। तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे हा ओव्हरले इफेक्ट असणार आहे। सिंपली याला सिलेक्ट करून इथं ॲड करून घ्यायचा आहे, ठीक आहे। तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे जे काही ओव्हरले आहे तो इथं रिप्लेस झालेला आहे। आता हा ओव्हरले इथं रिप्लेस झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला इथं राईट साईडला स्क्रॉल करायचं आहे आणि डायलॉग PNGवर क्लिक करायचं आहे, कलर अँड फील्डमध्ये यायचं आहे, स्टारवाल्या आयकॉनवर टॅप करायचं आहे आणि तर मित्रांनो जो डायलॉग PNG मी दिलेला आहे याला सिंपली तुम्हाला प्लसवर टॅप करून इम्पोर्ट करून घ्यायचं आहे, ठीक आहे। तर हा डायलॉग PNG मित्रांनो इथं देखील इथं रिप्लेस झालेला आहे। आता पुन्हा राईट साईडला तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे, स्क्रॉल केल्यानंतर बघू शकता इथं वरती स्क्रॉल करायचं आहे आणि आता मित्रांनो तुमचा जो काही फोटो असणार आहे तो फोटो तुम्हाला इथं ॲड करायचा आहे, ठीक आहे। तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर मित्रांनो इथं बघू शकता युअर फोटो PNG म्हणून अशा नावाची एक लेअर तुम्हाला दिसणार आहे। तर या लेअरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे, कलर अँड फील्डमध्ये याचं स्टारवाल्या आयकॉनवर टॅप करायचं आहे आणि मित्रांनो कुठला फोटो रूम नावाचं जे काही बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं ॲप्लिकेशन आहे त्याच्यावर जाऊन तुम्हाला तुमचा फोटो काही अशा प्रकारे बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घ्यायचा आहे आणि सिंपली प्लसवर टॅप करून तो फोटो तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा आहे। मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता जे काही बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेला फोटो होता तो फोटो मी इथं ॲड करून घेतलेला आहे। तर अशा प्रकारे तुमचा जो काही बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेला फोटो आहे तो तुम्ही ॲड करून घ्या आणि याला जर तुम्हाला ॲडजस्ट करायचं असेल तर सिंपली
झेडवर टॅप करून अशा प्रकारे तुम्ही याला पुढं मागं सरकवून इथून तुम्ही त्याला बारीक मोठं करून व्यवस्थितरित्या इथं तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता। ठीक आहे, तर अशा प्रकारे मी इथं ॲडजस्ट करतो आणि सिम्पली बॅक येतो। बॅक आल्यानंतर मित्रांनो बघू शकता जवळपास सर्व गोष्टी जे आहे ते आपण इथं रिप्लेस करून घेतलेले आहेत। आता सिम्पली तुम्हाला इथं वरती जे काही ॲरोवाला आयकॉन आहे म्हणजे चौकोनचा आयकॉन आहे ह्याच्यावर टॅप करायचं आहे आणि सिम्पली इथं कॅमेरावाला ऑप्शन जे आहे हे एनेबल करून घ्यायचा आहे। एनेबल झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता काही अशा प्रकारे जे काही कॅमेरा मोमेंटवाला इफेक्ट आहे तो तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये जे आहे ते तुम्हाला इथे दिसून जाणार आहे। आता तुम्हाला इथे एक शेवटचं काम करायचं आहे। सिम्पली आपण इथून बॅक येणार आहोत आणि बॅक आल्यानंतर सिम्पली लिरिक्स प्रिसेटला इथं ओपन करायचं आहे। मित्रांनो ही प्रिसेट ओपन केल्यानंतर याच्यामध्ये जेवढे काही टेक्स्ट आहे इथे तुम्ही वैयक्तिकरित्या तुमच्या जे काही बर्थडेची डेट आहे त्यानुसार तुम्ही इथं एडिट करू शकता हे सगळं, आणि सोबतच तुमचं जे काही मित्राचं नाव आहे किंवा तुमचं नाव आहे ते देखील तुम्ही इथं एडिट करू शकता। ठीक आहे, तर आता हे सर्व गोष्टी इथं एडिट झाल्यानंतर सिम्पली याला तुम्हाला एक फॉन्ट अप्लाय करायचा आहे। एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि इथं बघू शकता खुळा बोल्ट म्हणून हा फॉन्ट मी इथं वापरत आहे। 3 डॉटवर टॅप करा आणि सिम्पली इथं देवनागरी नावाची लँग्वेज जी आपली मराठी ती सिलेक्ट करायची आहे आणि सिम्पली वरती जायचं आहे सर्च बारवर तुम्हाला सर्च करायचा आहे खुळा बोल्ट। ओके, तर खुळा बोल्ट म्हणून जो फॉन्ट आहे तो तुम्हाला इथे दिसून जाणार आहे, सिम्पली सिलेक्ट करा। तर अशा प्रकारे सर्व लेअरला अप्लाय करून घ्यायचं आहे आणि सिम्पली या ऑप्शनवर आपण टॅप करणार आहोत आणि सिलेक्ट ऑल लेअर नावाचं ऑप्शन सिलेक्ट करा, कॉपी लेअर करून टाकायचे आहेत आणि बॅक यायचं। ठीक आहे, बॅक आल्यानंतर सिम्पली फुल 3D प्रीसेट ओपन करायची आहे आणि 0 सेकंडपासून जेवढे काही लेअर कॉपी केले होते लेअर अप्लाय करून म्हणजे पेस्ट करून घ्यायचे आहेत। लेअर पेस्ट झाल्यानंतर पुन्हा कॅमेरावाला ऑप्शन एनेबल करा आणि अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता जे काही लेअर आहे ते इथं आलेले आहेत आणि अशा प्रकारचा इफेक्ट जो आहे तो तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दिसून जाणार आहे। ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता मित्रांनो अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपला जो काही 3D कॅमेरा हॅपी बर्थडे स्टेटस एडिटिंगचा जो व्हिडिओ आहे तो इथं बनवून रेडी झालेला आहे। ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओला एक्सपोर्ट करण्यासाठी आपण वरती शेअरवर टॅप करणार आहोत, एरोवर टॅप करणार आहोत आणि तुम्ही इथं 4K पर्यंत इथं एक्सपोर्ट करून घेऊ शकता। तर मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे तुम्ही एक लाईक नक्की करा आणि अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ समोरसुद्धा बघण्यासाठी आपल्या चॅनलला जे आहे मित्रांनो ते तुम्ही नक्की सबस्क्राईब करा। तर आता मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र। दैवाशी जाणतो, आम्ही दैवाशी जाणतो।